नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती. आणि आपण पाहतोय ट्रिगोनोमेट्री सेकंड. ओके, ते क्वेश्चन नंबर आपले जे थर्ड मधले राहिलेले काही रिमेनिंग क्वेश्चन्स आहेत ते आपण काय करणार आहोत, आपण आज घेणार आहोत. ओके, आणि त्या मेथड्स आहेत काय आहेत, अमेजिंग काय आहेत, प्रूव्ह मेथड्स आहेत. ओके, आपल्याला हे 12th मध्ये कुठे ना कुठेतरी ते काय होणार आहे, यूज होणार आहे. ओके, तर ह्याच्यातला आपला 10 नंबरचा दिले आपल्याला cos x डिवाइड काय दिले 1 + sin x आणि इज इक्वल टू आपल्याला दाखवायचे cot x डिवाइड 2 - 1 आणि डिवाइड cot x बाय 2 प्लस काय करायचे 1 दाखवायचे. ठीक आहे, तर आपण काय करू, हा फर्स्ट आपण LHS साइड घेऊया. ठीक आहे, तर LHS इज इक्वल टू काय दिले आपल्याला, हा तर cos x आणि डिवाइड काय दिले 1 प्लस काय दिले sin x दिलेला आहे. ठीक आहे, यस. ओके, मग आता काही रिलेटेड आपल्याला थोडेसे cos x चे रिलेटेड काही cos 2x चे रिलेटेड काय झाले फॉर्म्युले झालेत का. ठीक आहे, थोडंसं इथं काय करा, थोडंसं आठवा. ठीक आहे, तर cos 2 थीटा इज इक्वल टू रिलेटेड झाले आपल्याला cos स्क्वेअर थीटा मायनस काय असतं sin स्क्वेअर थीटा, हा एक फॉर्म्युला झालेला आहे. ठीक आहे, आणि जर आपल्याला cos x बरोबर पाहिजे तर इथं काय करणार मी, डिवाइड बाय काय करणार 2, इथं पण डिवाइड बाय करणार 2 आणि इथं पण डिवाइड काय करणार थीटाला 2 करणार. ओके, म्हणजे 2 टू गेट काय होईल इथं कॅन्सल होईल आणि cos थीटा इज इक्वल टू काय येईल इथं cos स्क्वेअर थीटा बाय 2 आणि मायनस काय येणार sin स्क्वेअर काय येईल थीटा बाय 2. ठीक आहे, म्हणजे हा फॉर्म्युला इथं यूज करू शकतो का, इझिली तर यूज करू शकतो. बरोबर, यस. ओके, मग आता इज इक्वल टू cos x इज इक्वल टू काय येईल आपलं, मग cos स्क्वेअर काय येईल, हा x बाय 2 मायनस काय येणार इथं तुमचं sin स्क्वेअर काय येईल x बाय 2 आणि डिवाइड आता 1 प्लस, लक्षात घ्या आता sin x बरोबर रिलेटेड आता कुठले फॉर्म्युले आहेत का, तर बघा sin 2 थीटा इज इक्वल टू आहेत. ओके, तर sin 2 थीटा इज इक्वल टू काय असतं 2, हा sin थीटा इंटू काय असतं cos थीटा असतं. ठीक आहे, इथं पण डिवाइड बाय जर 2 केलं, इथं पण डिवाइड बाय 2 आणि इथं पण डिवाइड बाय 2. मग हा फॉर्म्युला कसा तयार होईल हो, तर sin हा थीटा इज इक्वल टू काय तुमचं 2 sin थीटा बाय 2 आणि काय येणार cos थीटा बाय 2. ओके, म्हणजे हा रिलेटेड फॉर्म्युला येऊ शकतो. यस, गॉट इट, आलं का लक्षात. हां, म्हणजे इथं फॉर्म्युला मी यूज करू शकतो 2 sin हा x बाय 2 आणि काय cos x बाय 2 असा यूज करू शकतो इझिली, कारण हे काय x बाय 2 मध्ये पण हा पण काय पाहिजे आपल्याला x बाय 2. मग आता 1च्या जागा इथं मी यूज काय करू शकतो बघा. ओके, मग आयडेंटिटी ऑलरेडी साइन आणि cos रिलेटेड तुम्हाला माहिती आहे का नाही, 1 sin स्क्वेअर थीटा प्लस cos स्क्वेअर थीटा इज इक्वल टू काय असतो 1 असतो. ओके, म्हणजे 1च्या जागा मी असं लिहिलं तर चालतंय ना, cos स्क्वेअर थोडक्यात हा x बाय 2 प्लस sin स्क्वेअर x बाय 2. ठीक आहे, 2 मध्ये लिहिलं बाय 2, तरी पण ह्याचा सोल्युशन जे आन्सर असणार ते काय असणार 1च असणार. 1 बरोबर म्हणजे ह्या एक्सला तुम्ही 3 डिवाइड घ्या, 3 डिवाइड काय फरक पडणार नाही. पण इथं काय आपलं 2 आहे म्हणून आपण काय घेतलं इथं 2 घेतले आणि मग इथं काय येईल तुमचं प्लस काय येणार तुमचं 2 sin काय येणार x बाय 2 आणि इंटू काय येणार इथं तुमचं cos काय येईल x बाय 2. ठीक आहे, आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन आपण पाहूया. ठीक आहे, आता cos स्क्वेअर x बाय 2 आहे तसंच ठेवू आपण cos स्क्वेअर x बाय 2. ठीक आहे, cos स्क्वेअर x बाय 2 आणि मायनस काय येणार इथं sin स्क्वेअर काय येणार x बाय 2 डिवाइड. ओके, आता हा कशाचा स्क्वेअर आहे इथं बघा 2 टाइम्स सपोज दिस इज ए बी असं म्हटलं आणि सपोज हा पण काय म्हटलं आपण सपोज बी आणि दिस इज काय म्हटलं ए स्क्वेअर बी स्क्वेअर. ओके, म्हणजे कशाप्रमाणे होतोय वो, तर ए प्लस बी आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजेच हा काय असतो ए स्क्वेअर प्लस 2 टाइम्स ए बी प्लस काय असतो बी स्क्वेअर. म्हणजे इथं थोडक्यात काय होणार आहे तुमचं, हा cos काय येणार x बाय 2 आणि इथं काय येणार प्लस काय येणार sin काय येणार इथं x बाय 2 आणि ब्रॅकेट इथं काय येणार तुमचा स्क्वेअर थोडक्यात येणार. ओके, या ब्रॅकेटचा काय असणार आहे, हा स्क्वेअर असणार आहे. इथपर्यंत समजलं का मिनिंग. ठीक आहे, यस, गॉट इट. हा फॉर्म्युला मी काय करतो, हा व्हॅनिश करतो. ठीक आहे, तिथं फॉर्म्युला मी यूज केलेला आहे. ठीक आहे, आता cos स्क्वेअर x बाय 2 मायनस sin स्क्वेअर x बाय 2 म्हणजे हे कशाप्रमाणे दिसते a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर प्रमाण आहे का हे बघा. हां, मग आता हे जे दोन फॅक्टर पडतात, एक a मायनस बी आणि दुसरा काय असतो a प्लस बी, असे दोन फॅक्टर पडतील. येस, मग हे जे पण माझे किती पडतील 2 फॅक्टर म्हणजे काय येणार cos x बाय 2 त्यानंतर मायनस काय येणार sin x बाय 2 आणि दुसरा एक फॅक्टर माझा काय येईल हो, हा cos x बाय 2 आणि प्लस काय येणार sin काय येणार x बाय 2. ओके, आणि डिवाइडमध्ये काय येणार cos x बाय 2 आणि प्लस काय येणार sin x बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे, ह्यातला एक प्लस काय होईल, हा एक कॅन्सल होईल, ह्यातला एक कॅन्सल होईल आणि इथं एक फक्त काय राहील रिमेनिंग राहील, इथं काय राहील 1 रिमेनिंग राहील. ओके, म्हणजेच काय येईल इथं हां cos x बाय 2 मायनस काय येणार इथं sin x बाय 2 आणि ह्याला डिवाइडमध्ये काय येईल तुमची प्लस फक्त येणार. ठीक आहे, म्हणजे cos x बाय 2 आणि प्लस काय येणार sin x बाय 2, कारण इथं एक काय राहतोय रिमेनिंग राहतोय. ठीक आहे, मग आता इज इक्वल टू आता इथं आपल्याला प्रूव्ह काय पाहिजे cot x बाय 2 पाहिजे. ओके, मग आता cot पाहिजे तर इथं मी काय करणार डिवाइड बाय थ्रू आउट sin x बाय 2 केलं की cot बरोबर येते. ओके, म्हणजे इथं sin x बाय 2 न मी काय करणार ह्याला होलला डिवाइड करणार, म्हणजेच इथं काय येईल cos x बाय 2 डिवाइड sin x बाय 2 करा, म्हणजेच काय येईल cot
x/2 येईल आणि हा इथं काय येईल -1 येईल का sin x/2 डिवाइड sin x/2 म्हणजे 1च येणार आणि ह्याला डिवाइडमध्ये काय येईल हा इथं पण काय येईल कॉट फक्त इथं प्लस साइन आहे म्हणून इथं काय लिहायचं आपण प्लस फक्त साइन घ्यायचं ठीक आहे आणि आलं का प्रूव्ह आपलं तर आलं तर असं एकदम काय सिंपल काय प्रूव्ह मेथड आहे ओके काही अवघड नाही ठीक आहे चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये आणि नंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11 सॉल्व्ह करणार आहोत ओके यस चला झालं का सगळ्यांचं नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये फास्ट चला लक्षात आले ठीक आहे ओके आता जो नेक्स्ट नंबरचा क्वेश्चन आहे तो क्वेश्चन नंबर आपला आहे 11 नंबरचा ठीक आहे आता आपल्याला इथे काय काय सांगितलंय आपल्याला सेक थीटा काय करायचे प्रूव्ह करायचे ठीक आहे तर LHS साईड मी घेणार आहोत तर LHS इज इक्वल टू काय दिले आपल्याला tan θ/2 त्याच्यानंतर प्लस काय दिले cot θ/2 आणि डिवाइडमध्ये काय cot θ/2 आणि मायनस इथे काय दिले तुम्हाला tan θ/2 ठीक आहे ओके मग आता tan θ/2 म्हणजेच नेमकं काय sin θ/2 डिवाइड cos θ/2 यस ओके म्हणजे काय घ्या तुम्ही tan θ/2 म्हणजेच काय येणार sin θ/2 आणि डिवाइड काय येणार cos θ/2 प्लस आता cot θ/2 म्हणजेच काय येणार काय येईल cos θ/2 आणि डिवाइड काय येणार sin θ/2 येईल ओके आणि ह्याला डिवाइड मध्ये सेम आता cot θ/2 म्हणजेच काय तर काय cos θ/2 आणि डिवाइड काय येणार sin θ/2 काय येणार 2 येणार मायनस आता tan म्हणजेच काय तर sin θ/2 आणि डिवाइड काय येणार तुमचं cos काय येणार θ/2 ओके यस आता इज इक्वल टू आता थोडंसं ऑब्झर्व करा ह्याच्यामध्ये तुमचा छेद दोन्हींचा पण काय इथं समानच आहे का येस ओके म्हणजे इथं आपण थोडक्यात क्रॉस काय करू मल्टिप्लिकेशन करूया म्हणजे sin θ/2 म्हणजे काय येईल sin स्क्वेअर काय येईल θ/2 प्लस इथं काय येणार तुमचं cos स्क्वेअर θ/2 आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं sin θ/2 आणि इंटू काय येणार cos θ/2 ओके आणि ह्याला डिवाइड परत होलला ठीक आहे यस आता सेम काय करा क्रॉस मल्टिप्लिकेशन करू इथं काय येईल तुमचं cos स्क्वेअर θ/2 मायनस काय नाही इथं sin स्क्वेअर θ/2 आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं sin θ/2 आणि इंटू काय येणार cos θ/2 ओके छेद मग दोन्हींचा छेद काय इथं समान आहे म्हणजे हे काय होणार तुमचं गेट कॅन्सल होईल आणि मग फक्त रिमेनिंग काय राहिलं थोडक्यात cos स्क्वेअर θ/2 प्लस असं लिहिलं तर चालतंय कुठल्याही अगोदरल्या नंतरल्या काय फरक पडत नाही प्लस साइन असल्यानंतर आणि हे मात्र असंच लिहायला लागेल cos स्क्वेअर θ/2 आणि मायनस काय येणार इथं sin स्क्वेअर θ/2 ओके हेतपर्यंत लक्षात आलं का ठीक आहे यस आता आपल्याला प्रूव्ह काय करायचे सेक थिटा प्रूव्ह करायचे लक्षात घ्या काय करायचे सेक थिटा मग आता sin स्क्वेअर θ/2 प्लस sin स्क्वेअर θ/2 म्हणजेच काय येणार आयडेंटिटी थोडक्यात काय येईल तुमची यस आयडेंटिटी काय असती 1 असती ओके आणि डिवाइड आता cos स्क्वेअर θ/2 मायनस sin स्क्वेअर θ/2 कशाशी रिलेटेड फॉर्म्युला आपण पाहिला होता तर cos θ बरोबर होता यस ओके cos θ बरोबर होता का मग इथं काय येणार तुमचा cos θ आणि इज इक्वल टू काय येणार 1 cos θ म्हणजेच काय येणार सेक थिटा लक्षात घ्या ओके तर cos 2θ रिलेटेड आपण फॉर्म्युला घेतला होता cos 2θ इज इक्वल टू काय घेतला होता cos स्क्वेअर θ मायनस काय येणार sin स्क्वेअर θ ओके ह्याला डिवाइड बाय 2 केलं ह्याला डिवाइड बाय 2 आणि ह्याला डिवाइड बाय 2 म्हणजेच काय येणार थोडक्यात 2 गेट कॅन्सल म्हणजे cos θ इज इक्वल टू काय येणार cos स्क्वेअर θ/2 मायनस काय येणार sin स्क्वेअर θ म्हणजेच कशाचा cos θ चा फॉर्म्युला आहे बरोबर आणि ही आयडेंटिटी आपण घेतली होती 1 sin स्क्वेअर θ प्लस cos स्क्वेअर θ म्हणजे 1 cos θ इज इक्वल टू काय आलं तुमचं सेक θ आलं का प्रूफ एकदम इजी सिंपल वे चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये यस चला जो नेक्स्ट क्वेश्चन नंबर आपल्याला दिलाय क्वेश्चन नंबर 12 आणि काय आपण 13 सॉल्व्ह करणार आहोत ओके आता क्वेश्चन नंबर जो 12 दिलाय आपण काय करू LHS साईड घेऊया ठीक आहे तर LHS इज इक्वल टू मी घेतो इथं तर LHS इज इक्वल टू काय दिले 1/tan काय दिले आपल्याला 3a आणि मायनस काय दिले tan a ओके मायनस त्याच्यानंतर 1 लक्षात घ्या cot काय दिले आपल्याला 3a मायनस काय दिले cot a आणि आपल्याला प्रूव्ह करायचे RHS cot 2 times a काय करायचे प्रूव्ह करायचे ठीक आहे आता थोडंसं इथं बघा 1 मी काय करतोय सिम्प्लिफिकेशन tan 3a आहे तसंच लिहितो आणि मायनस इथं काय लिहितो मी tan a मायनस आता 1 लक्षात घ्या आता cot 3a म्हणजेच काय कशाचे रिलेटेड फॉर्म्युला असतो tan बरोबर म्हणजेच काय येणार 1/tan 3a असं लिहू शकतो मी यस ओके मायनस आता ह्या काय लिहू शकतो मी मायनस 1/tan a म्हणजेच काय असतो cot ओके ऑलरेडी फॉर्म्युला झाला आपला तर cot θ इज इक्वल टू काय असतो 1/tan θ और दुसरा आपण काय म्हणू शकतो tan θ इज इक्वल टू 1 काय म्हणतो आपण cot θ ओके मग सेम तेच वापरलं cot 3a म्हणजे काय 1/tan 3a मायनस काय आलं 1/tan a ठीक आहे आता हे लक्षात आलं का ठीक आहे आता आपण काय करू हे थोडक्यात क्रॉस मल्टिप्लिकेशन टर्म करू यांचे आणि सिम्प्लिफिकेशन टर्म करूया ओके म्हणजे काय ना tan 3a मायनस इथं काय ना तुमचा tan a ठीक आहे आणि मायनस
आता इथं काय करू आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करून छेद करूया समान, म्हणजे इथं काय येईल tan a आणि मायनस काय येईल इथं tan तुमचा 3a आणि डिवाइडमध्ये इथं काय येईल तुमचा tan काय येईल 3a आणि इंटू काय येणार तुमचं tan a येईल. यस, आलं का लक्षात? ठीक आहे. मग आता 1 अपॉन लक्षात घ्या, मग आता tan 3a मायनस tan a. ठीक आहे. ओके, आता मायनस हा tan 3a कुठे जाईल इंटू tan a वरती जाईल. ओके, म्हणजे इथे काय येईल थोडक्यात tan 3a आणि इंटू काय येणार इथं tan a आणि ह्याला डिवाइडमध्ये काय येईल मग tan a आणि मायनस काय येणार तुमचं tan 3a येणार का? यस. इथपर्यंत समजलं? कोणाला काही शंका आहेत का? नाही ना? यस. ओके, मग आता आपण काय करूया, इथं आपल्याला बघा छेद समान होण्यासाठी इथं काय पाहिजे मायनस tan 3 आहे आणि इथं काय tan 3 आहे पॉझिटिव्ह आहे. आता आपण मायनस करायला लागेल तर का थोडक्यात मायनसनं आपल्याला काय करायला लागेल मल्टिपल करायला लागेल. मग इथं मायनस मायनस काय होईल फक्त प्लस होईल आणि इथं साईन काय होईल थोडक्यात रिव्हर्स होईल. ओके, यस. म्हणजेच काय करू आपण मग 1 अपॉन काय करू tan 3a आहे तसंच लिहूया, मायनस इथं काय करू आपण tan a, इथं मायनसनं काय करतो मी मल्टिपल करतो लक्षात घ्या. मग इथं काय ना tan 3a इंटू काय ना tan a. आता इथं जर मायनसनं आपण काय घेतलं आउटसाईडला घेतलं तर काय येईल मायनस थोडक्यात tan 3a आणि इथं काय येईल तुमचा मायनस इथं काय येईल तुमच्यात प्लस थोडक्यात आहे का नाही, प्लस म्हणजे मायनस राहील इथं मायनस काय ना थोडक्यात मायनस मायनस इथं साईडनं बोथ साईडला मल्टिपल करतो म्हणजे मायनस मायनस इथं काय होईल प्लस आणि इथं काय येईल तुमचं मायनस आणि इथं प्लस काय ना तुमचं tan a थोडक्यात सॉरी मायनस काय ना tan a. ठीक आहे, आलं का लक्षात? ठीक आहे, म्हणजे इथं मायनस मायनस काय होणार इथं प्लस होणार लक्षात घ्या, मायनस मायनस काय होणार प्लस, इथं मायनसनं आपण केलं मल्टी मायनस प्लस म्हणजे tan 3a मायनस काय होणार tan a, म्हणजे हा थोडक्यात काय झाला छेद समान झाला. ठीक आहे, म्हणजे काय आलं 1 प्लस इथं काय आलं तुमचं tan 3a इंटू काय आलं तुमचं tan a आणि डिवाइडमध्ये काय येणार तुमचं tan बरोबर 3a आणि मायनस काय येणार तुमचं tan a येणार. ओके, आलं का लक्षात इथपर्यंत प्रोसेस? ठीक आहे. ओके, आता थोडंसं आपण सिम्प्लिफिकेशन करूया. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं सगळ्यांच्या? कोणाला काही शंका आहे का? ठीक आहे, यस. चला, काय केलं इथं मायनसनं इथं मल्टिपल केले लक्षात घ्या, म्हणजे मायनस आउटसाईडला घेतलं तरी काय होणार आहे ते इथं मायनसनं आपण मल्टिपल केलं, मायनस मायनस इथं काय होणार आहे तुमचा प्लस होणार आहे. ठीक आहे, आणि इथं मायनस साईन येणार तुमचं. वॉट इट? ठीक आहे. चला, आता सिम्प्लिफिकेशन प्रोसेस बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आता इथं कसं काय करायला लागेल आपल्याला. ओके, मग आता इज इक्वल टू ओके इज इक्वल टू आता 1 प्लस आहे लक्षात घ्या. आता 1 आता ही काय लिहितो अपॉनमध्ये लिहितो, म्हणजे 1 अपॉन ह्याला मी कसं लिहू शकतो 1 अपॉनमध्ये कसं लिहू शकतो मी, तर 1 अपॉनमध्ये मी tan काय लिहू शकतो 3a मायनस tan a आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं, कारण हे वरती या म्हणजे हे कुठे येईल खाली येईल, म्हणजेच काय येणार 1 प्लस काय येणार tan 3a आणि इंटू काय येणार तुमचं tan a येईल. ओके, यस. मग इज इक्वल टू 1 अपॉन आता हा कशाचे रिलेटेड फॉर्म्युला थोडंसं आठवा. ओके, जर tan a लक्षात घ्या tan जर a मायनस b असेल तर काय आपण लिहितो tan a, त्यानंतर मायनस काय लिहितो आपण tan b आणि डिवाइड काय लिहितो 1 प्लस ऑलरेडी हा फॉर्म्युला झाला आहे tan a इंटू काय असतो tan काय असतो b असतो. ठीक आहे, म्हणजे हा फॉर्म्युला इथं काय करणार थोडक्यात मी आता यूज करणार. ओके, सेम तसंच आहे का बघा tan 3a ओके a म्हणजे थोडक्यात a ची किंमत ही काय येणार तुमची b ची किंमत लक्षात घ्या. मग आता रिव्हर्स प्रोसेस काय लिहायची tan बरोबर 3a मायनस काय येणार a होईल. ओके, आणि म्हणजेच काय येईल 1 अपॉन काय येणार tan दिस इज 2a बरोबर. मग 1 अपॉन tan 2a म्हणजेच काय असणार cot 2a बरोबर. यस, आणि हे काय झालं आपलं प्रूव्ह झालं. दिस इज द RHS. आलं का लक्षात? ठीक आहे, गॉट इट. हे लक्षात घ्या, इथं छेद समान करताना आपण काय केलं मायनस मायनसनं काय केलं इथं मल्टिपल केलं प्लस आणि हे काय लिहिलं 1 अपॉनमध्ये लिहिलं लक्षात घ्या, म्हणजेच काय येणार 1 प्लस हा डायरेक्ट काय येणार खाली येणार आणि हा डायरेक्ट तिकडं वरती येणार, म्हणजे अशी प्रोसेस थोडक्यात उलटी केली आपण. ओके, आणि tan 3a मायनस a हा फॉर्म्युला वापरला tan a मायनस b चा आणि 1 अपॉन tan 2a म्हणजेच काय झालं cot 2a. ओके, आलं का लक्षात? गॉट इट. चला, ओके, तर आतापर्यंत आपण काय पाहिले 3 एक्झाम्पल आपण काय घेतले प्रूव्ह घेतले. ओके, तर हे एकदम काय होते इजी आणि काय होते सिम्पल होते. ओके, मग आजचं लेक्चर तुम्हाला यस जर आवडलं असेल तर नक्की काय करायचं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विचारायचं नाही येतं. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. यस.